तुम्हाला बॅनरवरून कळलं असेल की आपली जी व्हिडिओ आहे ती काय आहे. तर मी प्रीतम कदम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे, ज्याचं नाव आहे टेक हॅक्स. तर जसं की मी बोललो की मी तुम्हाला एक अमेझिंग ऑप्शन दाखवणार आहे, फ्रीज. ह्याचा यूज काय तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये माझ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली ह्याचा मला कॉपीराईट लागतो व्हिडिओजमध्ये, म्हणून मी दुसऱ्या व्हिडिओ घेऊन तुम्हाला दाखवत नाही. त्यामुळे मी माझेच एखाद्या त्या 3 व्हिडिओ त्यांच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं. ते तुम्ही तुमच्या ज्या व्हिडिओत त्यांना इम्प्लिमेंटेशन करून तो फ्रीज ऑप्शन आहे ना त्याचा यूज करून तुम्ही तुमची जी व्हॉट्सअप जी स्टेटस आहे तो बनवू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याच्या अगोदर आता मी जे सांगणार आहे ते नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ह्याचा यूज करून तुम्ही खरंच खूप चांगली एक स्टेटस व्हिडिओ बनवू शकता. त्यासाठी आपली व्हिडिओ आहे ना ती शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी जी आजची व्हिडिओ आहे ना ती माझ्यावरच दाखवणार, माझी जे व्हिडिओज आहे त्याच्यावरच दाखवेल. तर तुम्हाला न्यू प्रोजेक्ट करायचं आहे, तुम्हाला पहिली व्हिडिओ सिलेक्ट करायची आहे जी काय असेल ती तुमची. समजा आता माझी ही पहिली व्हिडिओ आहे, हिलाच मी परत करेन कारण माझ्या आता मोबाईलमध्ये व्हिडिओज दुसऱ्या नाही आहेत. सो हिलाच मी ही पहिली व्हिडिओ आहे. त्यानंतर मी फॉर्मॅट चेंज करतो आणि हिला मी वरती टाकतो. परत ओव्हरले जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, तर तुम्हाला नसेल माहीत तर आपला आय बटन जो आहे वरती तिथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला ती ओव्हरले जो ऑप्शन आहे त्याचा यूज कसं करतात हे मी तिथे दाखवलेलं आहे. तर पुन्हा मी तीच व्हिडिओ सिलेक्ट करतो. तर अशा प्रकारे आपण काय केलं की 3 व्हिडिओ जी माझे व्हिडिओज येतात त्या मी सिलेक्ट केल्या. आता मी जसं बोललो की मी काय करू शकतो बघा, जेव्हा तर मी रनिंग होते माझी व्हिडिओ तेव्हा 3 व्हिडिओ एकसाथ रन होत आहेत. तुम्हाला माझी स्क्रीन दिसतेच. पण समजा आता माझी पहिली व्हिडिओ मला रन करायची आहे, दुसरी व्हिडिओ मला फ्रीज करायची, तिसरी व्हिडिओ मला फ्रीज करायची. म्हणजे काय एक असा एक पॉईंट आहे जिथे माझी पहिली व्हिडिओ फ्रीज होऊन जाईल आणि दुसरी व्हिडिओ रन होईल, तिसरी व्हिडिओ पॉज होईल. नंतर एक अशी सिच्युएशन आहे जिथे तिसरी व्हिडिओ रन होईल, पहिल्या 2 आहेत त्या काय होतील, फ्रीज होतील. तर हे मी कसं दाखवतो बघा. पहिली व्हिडिओ आपण दुसरी व्हिडिओ आपण सिलेक्ट केली, तिला आपण काय करणार, फ्रीज ऑप्शन जो आहे सिलेक्ट केल्यावर तुम्हाला भेटेल लास्टला, त्याला फ्रीज ऑप्शन करा बघा. एक 3.0 सेकंडपर्यंत ती काय होईल, फ्रीज होऊन जाईल. तर तिसऱ्या ऑप्शनला तिसऱ्या व्हिडिओला सिलेक्ट करा, पुन्हा 3.0 मध्ये काय ते फ्रीज होऊन जाईल. आता ही व्हिडिओ बघा, जेव्हा तुम्ही रन कराल तेव्हा पहिली व्हिडिओ रन होते आणि बाकीच्या व्हिडिओ जे आहेत त्या फ्रीज झाल्या. त्यानंतर जी ह्या टायमाला आपली जी फर्स्ट व्हिडिओ आहे ना ती फ्रीज झाली पाहिजे आणि दुसरी व्हिडिओ आपली रन झाली पाहिजे. पहिल्या व्हिडिओला सिलेक्ट करा आणि फ्रीज करा. पुढचे 3 सेकंडपर्यंत ही व्हिडिओ काय फ्रीज होईल, पण तुम्ही तिला वाढवू शकता जेवढे हवे तेवढे. पण मी सध्या तुम्हाला 3 सेकंदापर्यंतच दाखवतो, बाकी तुम्ही जेवढं हवे तेवढं तिला फ्रीज करू शकता. बघा नंतर पुन्हा मी सेकंड व्हिडिओ रन होणार आहे, मग मी थर्ड व्हिडिओ काय करणार, फ्रीज करणार. म्हणून मी थर्ड व्हिडिओला सिलेक्ट करणार आणि फ्रीज करणार. बघा माझी थर्ड व्हिडिओ फ्रीज झाली. आता बघा मी जेव्हा पहिलं स्टार्टिंग करतो, पहिल्या व्हिडिओमध्ये पहिली व्हिडिओ रन होते, दुसरी व्हिडिओ ते होते, दुसरी व्हिडिओ रन होते, पहिली व्हिडिओ फ्रीज होते. तिसऱ्या वेळी पहिली जी व्हिडिओ तिला मी काय करणार, फ्रीज. सेकंड व्हिडिओला मी करणार पुन्हा फ्रीज आणि थर्ड व्हिडिओ माझी जी आहे ती रन होईल. रिझल्ट्स बघा. ओके. तर ह्या व्हिडिओचं मोठं एवढंच होतं की मी 2 व्हिडिओ ह्याच्यावर बनवल्या की एका फ्रेममध्ये 3 जे आहेत ना, एका फ्रेममध्ये 3 व्हिडिओ कशा बनायचे हे मी 2 व्हिडिओमध्ये सांगितलं. पण मी स्वतः पण फ्रीज ऑप्शन सांगायला विसरलो होतो, म्हणून मी ह्याच्यात एक वेगळी सेपरेट व्हिडिओ बनवली की फ्रीज ऑप्शन यूज करून की तुम्ही जे आहे ना की काय म्हणू शकता आपण की जी व्हिडिओ आहे ती अजून चांगली कशी बनवू शकता, हे मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं एक मोटिव्ह होतं. तर तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडले असेल तर लाईक करा आणि आपलं जेवढं कॅपकटचं मला जेवढं माहीत होतं तेवढं मी माझ्या या सिरीजमध्ये सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला जर एखादा ऑप्शन अजून असं वाटतं की सांगायला पाहिजे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जो आयकॉन बटन आहे त्याच्यावर पण क्लिक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलसोबत राहा, कारण आपण अजून नवीन नवीन गोष्टी याच्यामध्ये शिकणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलसोबत राहा, ज्याचं नाव आहे टेक हॅक्स.